नमस्कार मित्रांनो, पुणे प्लसमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण बरेचसे प्रोजेक्ट कव्हर केलेत. कोकणातील असतील, पुण्याच्या आजूबाजूला असतील, असे बरेचसे प्रोजेक्ट प्लॉटिंगचे, बंगलोजचे, एन ए प्लॉटचे प्रोजेक्ट कव्हर केले. मित्रांनो, आजचा जो प्रोजेक्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, हा प्रोजेक्ट आहे पुण्यापासून अगदी जवळ फार्म हाऊस प्लॉट्सचा प्रोजेक्ट आहे आणि तब्बल 183 एकरमध्ये हा प्रोजेक्ट पसरलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला 10 गुंठ्यापासून 1 एकरपर्यंतचे प्लॉट्स अवेलेबल आहेत. पुण्यापासून म्हणाल तर हिंजवडी फेज 3 पासून फक्त 11 किलोमीटरवरती हा प्रोजेक्ट आहे. वाकडपासून अवघा 20 किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे तुम्ही पुण्यापासून जवळ जर का एखादा फार्म हाऊस किंवा बंगलो बांधण्यासाठी एखादी जागा जर शोधत असाल, शांत निसर्गरम्य ठिकाणी, मग मुळशीचा आपला परिसर जो आहे तो शांत निसर्गरम्य परिसर आहे, तर अशाच एरियामध्ये गावाचं नाव आहे जवळ. तर ह्या गावामध्ये हा प्रोजेक्ट आहे. 183 एकरमधला प्रोजेक्ट आहे. मिनी महाबळेश्वर तुम्ही म्हणू शकता. अप्रतिम आणि सुंदर व्ह्यू चारी बाजूने आहे. प्रोजेक्टमध्ये सर्व फॅसिलिटी म्हणजे रस्ता, लाईट, पाणी ह्या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जर का पुण्यापासून जवळ सेकंड होम किंवा आता वर्क फ्रॉम होम जे कल्चर चाललं आहे, तर ह्याच्यासाठी मित्रांनो सुंदर ऑप्शन आहे. तुम्ही इथे बंगला बांधू शकता, निसर्गरम्य ठिकाणी राहण्याचा आनंद देखील घेऊ शकता. सर्वप्रथम प्रोजेक्ट बघून घेऊ आपण. बाकीच्या रेटच्या वगैरे बाकीची आयडिया मी तुम्हाला देणारच आहे. पहिला प्रोजेक्ट बघून घेऊ. चला.
183 एकरमध्ये हा प्रोजेक्ट पसरलेला आहे. जावळे गाव आहे मुळशीमधील. मी सांगितल्याप्रमाणे चांदणी चौकापासून अवघे 25 ते 30 किलोमीटर अंतर आणि घोटवड्या फाटा जो आहे तिथून 15 किलोमीटरच्या अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. अक्षरशः तिथे गेल्यानंतर तुम्हाला मिनी महाबळेश्वरचं फील येतं. हाईटवरती प्रोजेक्ट आहे आणि 10,000पासून 1 एकरपर्यंतचे प्लॉट्स अवेलेबल आहेत. प्रोजेक्टमधले 90% प्लॉट्स हे ऑलरेडी सोल्ड आउट झालेले आहेत. कारण ह्या कोविडच्या ह्याच्यामध्ये बरीचशी लोक आता जी आहेत की गर्दीच्या ठिकाणापासून लांब कुठेतरी असं निसर्गरम्य ठिकाणी जाऊन सेटल व्हायचा विचार करतायत. त्यामुळे प्लॉट्सला बऱ्यापैकी मागणी आहे. त्यामुळे फक्त 10% प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत. तुम्हाला जर काही बुकिंग करायचं असेल, साईट व्हिजिट करायचं असेल तर खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा फोन करू शकता. आणखी काही तुम्हाला डिटेल्स हव्या असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपवर जर काय मेसेज पाठवला तुम्हाला काय डिटेल्स हव्यात तर मी तुम्हाला जरूर प्रोव्हाइड करू शकतो. तर ही सुवर्ण संधी मित्रांनो आहे. पुण्यापासून अगदी 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती असं निसर्गरम्य ठिकाणी, ते पण वेल डेव्हलप प्रोजेक्ट 183 एकरमधला मिनी महाबळेश्वरमध्ये तुम्हाला हा प्लॉट मिळतोय. तिथं तुम्ही बंगला बांधू शकता, स्वतःचं सेकंड होम करू शकता किंवा आता पुण्यापासून जास्त काही लांब म्हणता येणार नाही ॲक्च्युली, कारण आता जो रिंग रोड होतोय हा रिंग रोड त्या परिसरामधूनच जातोय. त्यामुळे फ्युचरमध्ये त्या जागेला हे चांगलंच महत्त्व येणारे, डिमांड वाढणारे, ॲप्रिसिएशन होणारे. कारण जो मुळशी पिरंगुट भागातून जो रिंग रोड जाणार आहे त्याला अगदी जवळ असलेला हा प्रोजेक्ट आहे. तर मित्रांनो विचार करा, सुंदर ऑप्शन आहे. प्लॉट्स कमी शिल्लक आहेत. आणि मित्रांनो चॅनलला बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मेस्मरायझिंग वुड्स प्रोजेक्टचं नाव आहे, जावळे गावाचं नाव आहे. हिंजवडीपासून फक्त 11 किलोमीटर, फेज 3 पासून घोटावडे फाट्यापासून 15 किलोमीटर अंतरावरती मिनी महाबळेश्वर मी म्हणतो याला. इतकं सुंदर लोकेशन आहे. कारण तुम्ही प्लॉटमध्ये व्हिडिओमध्ये जर काय बघितलं असेल तर तुम्हाला नॅचरल धबधबे, झरे वाहताना दिसत असतील. पूर्ण ग्रीनरी आहे. पावसाळ्यामध्ये तर अप्रतिम असा व्ह्यू असतो इथं. तर लवकरात लवकर फोन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करा. थँक्यू.